वेलकम टू रश्मीज रसोई। मशरूम तर सर्वांनाच आवडत असतात, पण आज मी तुम्हाला मशरूमचे आगळे वेगळे अशा कबाब्सची रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। मशरूम कबाब्स बनवण्यासाठी आपण मशरूमचं हे एक पॅकेट घेतलं आहे। नंतर आपले हे सोया चंक्स असतात ना, मूठभर सोया चंक्स मी गरम पाण्यात असे हे भिजवून घेतलेत एकदम सॉफ्ट। चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, नंतर मूठभर पुदिना आपण बारीक चिरून घेतलाय, मूठभर कोथिंबीर देखील बारीक चिरून घेतली आहे, कांदा घेतला एक छोट्या साईजचा अगदी बारीक चिरून, एक हिरवी मिरची आणि 3 ब्रेडच्या स्लाइस यूज करणार आहोत। हे मशरूम आहेत ना, मी स्वच्छ धुवून ना एकदम कोरड्या कपड्याने ह्याला पुसून घेतलं, म्हणजे थोडंही पाणी राहणार नाही। हे मशरूम कट करून मिक्सरला आपण फिरवून घेऊ शकतो किंवा अगदी फाईनली चॉप करून घ्यायचे आहेत। आणि हे जे सोया चंक्स आहेत ना, हे मिक्सरला आपण फिरवून घेणार आहोत, म्हणजे याचा क्रश तयार होईल। आणि हे 3 ब्रेडच्या स्लाइस आहेत ना, हे पण आपण मिक्सरला फिरवून ह्याचे ब्रेड क्रम्स तयार करणार आहोत। हे बघा, सोया चंक्स आणि ब्रेड आपण मिक्सरला बारीक फिरवून घेतलं आहे, पण हे मशरूम आहेत ना, ह्या क्रशरमध्ये मी बारीक करून घेतलेत, म्हणजे कसं एकदम स्मॅश पण होत नाहीत ते आणि ग्रॅन्युल्स पण राहतात, म्हणजे अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे। नाहीतर सर्वात बेस्ट तुम्ही बारीक चिरून घेऊ शकता। तर चला आता रेसिपी बनवायला सुरुवात करूया। गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे, अगदी पाव चमचाच आपण तेल घेणार आहोत। तेलाने पॅनला व्यवस्थित ग्रीस करायचे। आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम वर ठेवून हे जे मशरूम आपण क्रश बनवून घेतला आहे ना, हे तेलावर परतून घ्यायचंय, कारण का तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे मशरूम पाणी सोडतं, एकदम सॉगी व्हायला नको आपलं ते मिक्सचर, म्हणून हे आपण तेलावर थोडं परतून घेणार आहोत, म्हणजे ह्यातला पाण्याचा जो अंश आहे ना, तो अगदी इव्हॅपोरेट होईल। तुम्ही बघू शकता, हे बघा पॅन मध्ये मशरूम घातल्याबरोबर कसं त्याने पाणी सोडलं आहे। पूर्ण हे ड्राय होईपर्यंत ना आपल्याला मीडियम फ्लेमवर ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे। 5 ते 6 मिनिटं लागलेत हे मशरूम आपल्याला तव्यात परतून घ्यायला। हे बघा, पूर्णपणे ह्याचं पाणी नाहीसं झालंय। आता हे एका ताटात आपण काढून घेणार आहोत। मशरूम कबाबचं मिक्सचर बनवण्यासाठी हे जे आपण थोडे परतून घेतलेले मशरूम आहेत या एका बोलमध्ये काढून घेऊया। नंतर हा सोया चंक्सचा क्रश आहे तो वापरणार आहोत। बटाट्याच्या ऐवजी किंवा पिठाच्या ऐवजी हा क्रश यूज करणार आहोत, म्हणजे टेस्ट आणि टेक्स्चर खूप छान येतं। ह्याच्यामध्ये अगदी एक छोट्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो ॲड करूया। नंतर मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, पुदिना देखील बारीक चिरून घेतला आहे, अगदी 1 हिरवी मिरची घेतली आहे आपण, ती ॲड करतोय। आता ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर अर्धा चमचाच वापरणार आहोत, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला। हा गरम मसाला मी घरीच तयार केला, व्हिडिओ जस्ट अपलोड केला आहे, तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर जाऊन। पाव चमचा चाट मसाला, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, चवीप्रमाणे मीठ आणि जवळपास 1 चमचा एवढा लिंबाचा रस ह्याच्यात ॲड करणार आहोत। आता हे ब्रेड क्रम्स घेतले आहेत, 3 ब्रेड आपण मिक्सरला फिरवून घेतलेत, ते ॲड करते। थोडेसे शिल्लक ठेवते, जशी गरज लागेल तसं आपण यूज करणार आहोत। आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत। हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेत। हे बघा, ह्याचा गोळा पण होतोय, पण थोडंसं मला हे ओलसर वाटते, म्हणून उरलेले ब्रेड क्रम्स आहेत ना, ते देखील मी ह्याच्यात ॲड करते, म्हणजे बरोबर 3 ब्रेडच्या स्लाइस आपल्याला लागल्यात, 1 पॅकेट जर आपण मशरूमचं घेतलं असेल तर। नंतर अगदी चमचाभरच आपण ह्याच्यात तेल ॲड करणार आहोत।
आता व्यवस्थित हे मिक्सचर आपण मिक्स करून घेऊया। हे बघा मिक्सचर तर आपलं तयार झालं आहे। हाताला थोडंसं तेलाने ग्रीस करून घेऊया। थोडासा हे मिक्सचरचा पार्ट आपण काढून घेणार आहोत। असा हाताने पहिला व्यवस्थित त्याला शेप द्यायचे आणि जसे कबाब आपण करतो ना तसे हे कबाब आपल्याला बनवून घ्यायचे आहेत। लहान मोठे साईज जसे तुम्हाला आवडतात तसे हे कबाब्स आपल्याला बनवायचे आहेत। हे बघा अशा पद्धतीने मी सर्व कबाब बनवून घेते। हे बघा एक एक करून सर्व कबाब्स आपले रेडी झाले आहेत। आता आपण ह्याला पॅन फ्राय करणार आहोत। गॅसवर आपण हा एक पॅन गरम करत ठेवला आहे। ह्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचाच आपण तेल घालणार आहोत। सुरुवातीला तेल व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम अगदी लोवर करून घेते आणि एक एक करून आता हे कबाब्स आपण सोडणार आहोत। हे बघा एक एक करून सर्व कबाब्स आपण ह्या तेलामध्ये सोडले। 1.5 आपण टेबलस्पून तेल फक्त घेतलेलं। आता लो फ्लेमवर ह्याला व्यवस्थित आपण एक 5 ते 6 मिनिटासाठी तरी एक बाजू फ्राय करून घ्यायची आहे। 5 ते 6 मिनिटं झालीत। आपण आता एक कबाब पलटून बघूया। तुम्ही बघू शकता हे बघा अगदी व्यवस्थित एक बाजू ह्याची तयार झाली आहे। आता अशाच पद्धतीने एक एक करून मी हे कबाब सर्व पलटून घेते आणि लक्षात ठेवा मात्र आपल्याला हे कबाब्स अगदी लो फ्लेमवरच व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत, तरच ते आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातील। एक एक करून सर्व कबाब्स आपले पलटून झालेत। आता तिन्ही साइडनी व्यवस्थित आपण ह्याला फ्राय करून घेणार आहोत। आणखीन 4 ते 5 मिनिटं झालीत। पुन्हा मी तुम्हाला हा कबाब पलटून दाखवते। हे बघा मागच्या बाजूनी पण अगदी व्यवस्थित कबाब तयार झाला आहे। आता साइडनी आपण त्याला फ्राय करून घेऊया। हे बघा अगदी चारी बाजूनी व्यवस्थित आपले हे मशरूम कबाब्स रेडी झाले आहेत। आता ना ह्याला एक छानशी हॉटेल स्टाईल टेस्ट येण्याकरता मी ह्याला ना स्मोकी फ्लेवर देण्याकरता स्मोक देणार आहोत चारकोलचा। ही एक वाटी मध्ये ठेवते। नंतर गॅसवर मी हा ना एक कोळशाचा तुकडा अगदी व्यवस्थित गरम करून घेतला आहे। एका हातात आपण झाकण ठेवूया आणि अगदी थोडंसं तूप ह्या गरम कोळशावर घालणार आहोत। झाकण ठेवून चांगला एक स्मोकी फ्लेवर ह्याला देणार आहोत। तुम्ही बघू शकता कसा छान स्मोक आला आहे। 2 मिनिटांसाठी अशीच आपण वाफ घेऊया ह्याला। 2 मिनिटं झालेत, आपण झाकण काढून घेऊया। हे बघा वाफ पण अगदी कोळशाची कमी झाली आहे। ही वाटी मी काढून घेते। आता हे रेडी झालेले आपले मशरूम कबाब्स आपण सर्विंग प्लेट मध्ये सर्व करणार आहोत। सुंदर अगदी हॉटेल सारखे तयार झालेले मशरूम कबाब्स आपण ह्या पुदिना चटणी सोबत सर्व करणार आहोत। तुम्ही बघितलंच असेल का अगदी मोजकेच इन्ग्रेडियंट्स यूज करून किती सुंदर असे हे आपले मशरूम कबाब्स तयार झाले आहेत। तुम्हाला पण जर मी बनवलेले हॉटेल स्टाईल मशरूम कबाब्सची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे मशरूम कबाब्स घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे मशरूम कबाब्स कसे झालेत ते।
जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या मशरूम कबाब्सचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.